In last lecture, we have seen the proof of DMT, and now we see some examples on DMT. मागच्या लेक्चर मध्ये आपण DMT चा जो प्रूफ आहे तो बघितलेला आहे. नाउ आता आपल्याला DMT वरचे काही एक्झाम्पल्स जे आहेत ते घ्यायचे आहेत. तर our first example is show that a plus ib raised to m upon n plus a minus ib raised to m upon n equal to 2 times a square plus b square whole raised to m upon 2n into cos of m upon n tan inverse of b by a. Now we know that the polar form of complex number, complex number चा polar form जो आहे तो आपल्याला माहित आहे की if z equal to x plus iy, if z equal to x plus iy, it is a complex number, it is a complex number, then its polar form is z equal to r in bracket cos theta plus I sin theta, where r equal to root x square plus y, theta equal to b by a. तर हा जो पोलर फॉर्म आहे तो आपण ह्या कॉम्प्लेक्स नंबर साठी सुद्धा यूज करू शकतो, कारण हा जनरलाइज आहे. इथे x प्लस आय वाय होतं, इथे a प्लस आय बी आहे. त्याच्यामुळे a प्लस आय बी, लेट a प्लस आय बी इक्वल टू r इन ब्रॅकेट कॉस थिटा प्लस I sin theta, where r equal to root a square plus b square and theta equal to tan inverse of b by a. आता रिक्वायर्ड याच्यामध्ये काय आहे आपल्याला की a प्लस आय बी रेस टू m अपॉन n, याच्या पॉवर मध्ये m बाय n दिलेला आहे. त्याच्यामुळे मी इक्वेशन नंबर 1 ची पॉवर जी आहे ती राईज केली m अपॉन n ने. तर रायझिंग द पॉवर ऑफ इक्वेशन 1 बोथ साइड ऑफ इक्वेशन 1 बाय m अपॉन n, तर वी गेट a प्लस आय बी रेस टू m अपॉन n इक्वल टू r raised to m upon n into cos theta plus I sin theta raised to m upon n. Now here we can use DMT. DMT जो आहे तो इथे आपल्याला यूज करता येईल ह्या स्क्वेअर ब्रॅकेटला. तर a प्लस आय बी रेस टू m अपॉन n इक्वल टू r रेस टू m अपॉन n इंटू cos m upon n theta plus I sin m upon n theta. This is our equation number 2 by DMT. आता रिक्वायर्ड याच्यामध्ये काय सांगते आपल्याला की a प्लस आय बी रेस टू m अपॉन n प्लस a मायनस आय बी रेस टू m अपॉन n, म्हणजे a प्लस आय बी सुद्धा आहे आणि a मायनस आय बी सुद्धा आहे. त्याच्यामुळे मग मी काय केलं तर इक्वेशन नंबर 2 मध्ये जिथे जिथे आय आहे त्याला मायनस आय ने रिप्लेस केलं. तर रिप्लेसिंग आय बाय मायनस आय, तर वी गेट a मायनस आय बी रेस टू m अपॉन n इक्वल टू r रेस टू m अपॉन n इंटू कॉस ऑफ m अपॉन n थीटा मायनस I sin of m अपॉन n थीटा. दिस इज अवर इक्वेशन नंबर 3. आता म्हणते ह्या दोघांची सम, त्याच्यामुळे ऍडिंग इक्वेशन्स 2 and 3, ते इक्वेशन 2 प्लस इक्वेशन 3 वी गेट a प्लस आय बी रेस टू m अपॉन n प्लस a मायनस आय बी रेस टू m अपॉन n, इट इज इक्वल टू, दिस इज इक्वल टू r रेस टू m अपॉन n आणि इन ब्रॅकेट cos of m upon n theta plus I sin of m upon n theta. आणि इक्वेशन नंबर 3, RHS of equation 3 is plus r raised to m upon n into cos of m upon n theta minus I sin of m upon n theta. आता या दोन्ही टर्म्स मधनं काय कॉमन निघेल तर r raised to m by n. तर टेकिंग r raised to m by n कॉमन, we get r raised to m by n into in bracket cos of m upon n theta plus I sin of m upon n theta plus cos of m upon n theta minus I sin of m upon n theta. तर प्लस मायनस I sin m upon n theta हे जे आहेत ते कॅन्सल, आणि ह्या दोघांची जी आहे ती आपल्याला सम करता येईल. इट इज 2 टाइम्स cos of m upon n theta. तर वी गेट इक्वल टू r raised to m upon n theta. This is r raised to m upon n theta into 2 times cos of m upon n theta. Now we know that r it is root a square plus b square, त्याच्यामुळे ती व्हॅल्यू जी आहे ती पुट करता येईल याच्यात. तर इक्वल टू इन ब्रॅकेट रूट a square plus b square raised to m upon n आणि इंटू 2 टाइम्स cos of m upon n इंटू थीटा, थीटा इज tan इनवर्स ऑफ b बाय a. आता रूल्स ऑफ इंडायसेसचा जो आहे तो यूज करता येईल आपल्याला. रूट म्हणजे काय तर टर्मच्या पॉवर मध्ये 1/2 आणि त्याच्या पॉवर मध्ये m अपॉन n आहे, त्याच्यामुळे काय करता येईल आपल्याला a रेस टू m होल रेस टू n, a रेस टू m होल रेस टू n, दॅट इज a रेस टू m इंटू n. तर तो जो रूल आहे रूल्स ऑफ इंडायसेस तो आपल्याला इथे यूज करता येईल. रूल्स ऑफ इंडायसेस आहे आपल्याजवळ a रेस टू m होल रेस टू n, दॅट इज a रेस टू m इंटू n. तर तो रूल जो आहे
तो आपण इथे यूज करू शकतो. आणि 2 जो आहे तुम्ही घेतला समोर, तर 2 टाइम्स a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर होल रेज टू m अपॉन 2n इंटू कॉस ऑफ m अपॉन n इंटू टॅन इनव्हर्स ऑफ b बाय a. तर अशा प्रकारे मला हे एक्झाम्पल जे आहे ते सॉल्व्ह करता येईल. IMP एक्झाम्पल आहे, एक्झाम मध्ये एकदा जे आहे ते विचारलेलं आहे. नाउ नेक्स्ट एक्झाम्पल इज नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपल्याजवळ, इफ n इज अ पॉझिटिव्ह इंटिजर. n कसा आहे तर इफ n इज अ पॉझिटिव्ह इंटिजर देन प्रूव्ह दॅट 1 प्लस आय होल रेज टू n आणि प्लस 1 मायनस आय होल रेज टू n इक्वल टू 2 रेज टू n बाय 2 प्लस 1 इंटू कॉस ऑफ n पाय बाय 4. आता मागचं एक्झाम्पल आणि हे एक्झाम्पल थोडंसं मिळतं जुळतं आहे. तर तिथे आपण a आणि b इक्वल टू जर 1 पुट केलं आणि पॉवर मध्ये फक्त m अपॉन n न ठेवता फक्त n जर ठेवलं तर आपल्याला याचा आन्सर जे आहे ते मिळू शकेल. पण आपण दुसऱ्या वेळी सुद्धा करू शकतो, म्हणजे तीच टेक्निक जी आहे ती आपल्याला यूज करता येईल. तर 1 प्लस आय इक्वल टू रूट 2 आणि इन ब्रॅकेट 1 बाय रूट 2 प्लस आय बाय रूट 2. आता ही थोडीशी आपण इझिएस्ट मेथड जी आहे ती थोडी यूज केलेली आहे. तुम्हाला जर थोडस डिटेल मध्ये जर जायचं असेल तर तुम्ही याला पोलर फॉर्म मध्ये जे आहे ते रिड्यूस करू शकता. म्हणजे आपला जो नंबर आहे z इक्वल टू एक्स प्लस आय वाय, तर याचा पोलर फॉर्म जो आहे तो राहते z इक्वल टू आर इन ब्रॅकेट कॉस थीटा प्लस आय साइन थीटा, where r equal to root x square plus y square and theta equal to tan inverse of b by a. Tan inverse of b by a. Now comparing this complex number with this 1 plus I. So here x equal to 1 and y equal to 1. Now putting the values of x and y in this equation, so we get r equal to root 1 plus 1. 1 square is 1, so we get 1. That is root 2 and theta equal to tan inverse of b by a. The b is 1 and a is also 1, that is tan inverse of 1. Tan inverse of 1, it is pi by 4. Now putting the values of r and theta in this polar form, we get z equal to r, it is root 2. Root 2 in bracket cos theta, it is pi by 4. Cos of pi by 4 plus I sin of pi by 4. तर हे थोडंसं डिटेल मध्ये जे आहे ते इथे आपल्याला बघता येईल. आता समजा आपल्याला हा पार्ट जो आहे तो अवॉइड करायचा असेल किंवा स्टेप्स ज्या आहेत त्या कमी करायच्या असतील तर तुम्ही डायरेक्टली लक्षात ठेवू शकता असं की रूट 2 नी आपण याला मल्टिप्लायने डिवाइड केलं आणि त्याच्यानंतर मी रूट 2 जो आहे तो आतमध्ये इथे मल्टिप्लाय केला, तर रूट 2 आणि इन ब्रॅकेट 1 बाय रूट 2 प्लस आय बाय रूट 2. आता 1 बाय रूट 2, तर 1 बाय कॉस ची कोणत्या अँगल साठी व्हॅल्यू ही 1 बाय रूट 2 असते, दॅट इज कॉस ऑफ पाय बाय 4. त्याच्यामुळे ह्या 1 बाय रूट 2 च्या जागेवरती येईल कॉस ऑफ पाय बाय 4 प्लस अगेन 1 बाय रूट 2, इट इज साइन ऑफ पाय बाय 4. त्याच्यामुळे मी ती ऍडजस्टमेंट केली रूट 2 इन ब्रॅकेट कॉस ऑफ पाय बाय 4 प्लस आय साइन ऑफ पाय बाय 4. आपण ही मेथड यूज केली तरीही चालेल किंवा ही मेथड यूज केली तरीही चालेल. तुम्हाला जी इझी वाटत असेल ती तुम्ही यूज करू शकता. नाउ रिक्वायर्ड इक्वेशन मध्ये सांगते आपल्याला 1 प्लस आय रेज टू एन. त्याच्यामुळे मी ह्या इक्वेशनची पॉवर जी आहे ती राईज केली n ने. Raising the power of above equation, both side of above equation by n. So we get 1 plus I raised to n equal to root 2 raised to n into cos of pi by 4 plus I sin of pi by 4 whole raised to n. Now by using DMT जो आहे तो मला इथे यूज करता येईल. तर we get 2 raised to n by 2 into cos of n pi by 4 plus I sin of n pi by 4. This is our equation number first by DMT. Again रिक्वायर्ड सांगते आपल्याला 1 प्लस आय रेज टू एन 1 मायनस आय रेज टू एन. तर मागच्या एक्झाम्पल सारखं रिप्लेसिंग आय बाय मायनस आय, रिप्लेसिंग आय बाय मायनस आय, तर वी गेट आयला जर मायनस आयने जर मी रिप्लेस केलं इक्वेशन नंबर 1 मध्ये
तर वी गेट 1 minus I raised to n, 1 minus I raised to n equal to 2 raised to n by 2 into cos of n pi by 4 minus I sin of n pi by 4. इक्वेशन नंबर 2. आता आपल्याला म्हणते यांची सम, त्याच्यामुळे ऍडिंग इक्वेशन्स 1 and 2, तर इक्वेशन 1 प्लस इक्वेशन 2, तर वी गेट 1 plus I raised to n plus 1 minus I raised to n equal to 2 raised to n by n by 2 into first bracket it is cos of n pi by 4 plus I sin of n pi by 4 plus equation number 2 it is 2 raised to n by 2 into cos of n pi by 4 minus I sin of n pi by 4. आता दोन्ही टर्म्स मधनं 2 raised to n by 2 जो आहे तो आपल्याला कॉमन घेता येईल. इट इज 2 raised to n by 2 in bracket cos of n pi by 4 plus I sin of n pi by 4 plus cos of n pi by 4 minus I sin of n pi by 4. तर cos of n pi by 4 plus cos of n pi by 4 it is 2 cos of n pi by 4 आणि प्लस मायनस आय साइन ऑफ n pi by 4 जे आहे ते झाले कॅन्सल. तर राहील आपल्याजवळ इट इज 2 raised to n by 2 into 2 cos of n pi by 4. तर अगेन बाय युजिंग रूल्स ऑफ इंडायसेस a raised to m आणि into a raised to n, इट इज a raised to m plus n. बेस सेम आहे, आपल्याला पॉवरची जी आहे ती ऍडिशन करता येईल. तर रूल्स ऑफ इंडायसेस जो आहे तो इथे आपल्याला यूज करता येईल. तर त्याच्यानुसार 2 बेस जो आहे तो सेम आहे, त्याच्यामुळे इट इज 2 raised to n by 2 into 2 raised to n by 2, इट इज 2 raised to n by 2 plus 1 आणि into cos of n pi by 4. Therefore 1 plus I raised to n plus 1 minus I raised to n, it is equal to 2 raised to n by 2 plus 1 आणि into cos of n pi by 4. तर अशा प्रकारे आपल्याला हे एक्झाम्पल जे आहे ते इथे सॉल्व्ह करता येईल. IMP एक्झाम्पल आहे, 3 मार्क्स साठी जे आहे ते एक्झाम मध्ये आलेलं आहे. तर राहिलेलं जे आहे ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघू.